तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण बुधवार स्पेशल थालीची रेसिपी बघणार आहे। चला तर मग वेळ न घालवता थालीची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्यावर बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। आज मी पापलेट घेतलेत, 5 पापलेट घेतलेत। त्याचा आता मी छान असा लाल रस्सा करणार आहे कैरी टाकून। आता डोक्याकडचा भाग मी आधी बाहेर काढते। रश्श्यामध्ये मी डोक्याकडचा आणि हा पाठचा भाग टाकणार आहे। बाकी हे सर्व आपण तळायला ठेवायचे। आणि ही कोलंबी थोडीशी घेतली मी तळण्यासाठी। आता ही सर्व मच्छी आपण स्वच्छ आधी धुवून घेऊया। कोलंबी आणि पापलेट मी स्वच्छ धुवून घेतले। आता त्याला मीठ लावणार आहे। जे रश्श्यासाठी आपण करणार त्याला फक्त मीठच लावून घ्यायचं आहे डोक्याकडच्या भागांना। बाकीच्या कोलंबीला आणि ह्या तुकड्यांना मी सर्व मॅरिनेट करून घेते। मीठ टाकले चवीनुसार, हळद टाकले पाव चमचा, लाल तिखट टाकले, आलं लसणीची पेस्ट आणि हा कोकम आगोळ तयारच माझ्याकडे आहे तो टाकलाय। तुमच्याकडे नसेल तर कोकम भिजत घालून त्याचा पण रस काढून लावू शकता किंवा लिंबू लावू शकता। आता लाल रस्सा बनवायला मी हे वाटण करणार आहे। त्यासाठी मी हे 2 चमचे ओलं खोबरं घेतले नारळाचा चव, हा अर्धा कांदा घेतला असा लांबट कापून, 2 टोमॅटो घेतले, 4-5 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आणि आलं घेतलं अर्धा इंच आणि कढीपत्ता, धने आणि थोडीशी मेथी दाणे घेतले 4-5। ते थोडंसं गरम करून घेतलंय मी। धने, मेथी दाणे आणि कढीपत्ता म्हणजे त्याने छान असा सुगंध येतो आपल्या ग्रेव्हीला। आणि आता कैरीचा सीजन आहे म्हणून ह्या 2 कैरीच्या तुकडे टाकते मी वाटणातच, नंतर वरून पण थोडे टाकणार आहे। या लाल मिरच्या संगेश्वरी मी भिजत घातलेल्या 5 त्या भिजल्या, त्या पण आता घेते ह्याच्यामध्ये मी। आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात आधी घेऊया आपण। थोडंसं पाणी घालून वाटून घेते मी। एकदम पण आपल्याला सर्व पाणी घालायचं नाहीये, नाहीतर पाणी मिक्सरमधून बाहेर उडतं। तर ह्याची बारीक पेस्ट करून घेऊया। असं फिरवून घेतलंय मी थोडं। आता त्याच्यात हळद टाकते पाव चमचा आणि परत बारीक वाटून घेणार आहे। छान अशी बारीक पेस्ट झाली आहे। आता आपण फोडणी करायला घेऊया। गॅसवर कढई ठेवली, त्यात 1 चमचा तेल टाकले, त्याच्यामध्ये ही कढीपत्त्याची 5 पानं टाकते, त्यात हे तयार वाटण टाकून आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचंय। छान असं तेल सुटलं त्याला की आपल्याला त्यात पाणी घालायचं गरजेनुसार, जेवढं घट्ट पातळ तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालायचं। सर्व मिक्सरचं भांडं धुवून मी पाणी घालते। त्याची सुकी घट्ट ग्रेव्ही पण तुम्ही बनवू शकता। आता ह्याला छान उकळी यायला द्यायची आधी। छान अशी उकळी आली की त्याच्यात नंतर आपल्याला ते मच्छीचे तुकडे टाकायचे। साराला आपल्या छान उकळी आली। आता त्यात हे डोकी टाकायचे पापलेटची आणि ही कैरीच्या फोडी टाकल्यात मी। मीठ टाकायचं चवीनुसार आणि कोथिंबीर टाकून असा आपला रस्सा तयार आहे। हा भात बनवायला 1 वाटी मी तांदूळ घेतलेत, इंद्रायणी आहे त्यामुळे कमी पाणी लावणार आहे। तिथे हे बोटाचं आपला मापाने पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान भात व्यवस्थित होतो। 3 शिट्ट्या करून घेणार आहे। आता मच्छी मॅरिनेट करून आपल्याला अर्धा तास झाला। आता त्याला आपण तळायला घेऊया। तळायला मी रवा आणि तांदळाचं पीठ आणि लाल तिखट घालून मिक्स करून घेतले। आता हे पॅन ठेवले मी मच्छी तळायला, त्यात तेल टाकते 2 चमचे। जो मसाला आपण लावलेला होता तो व्यवस्थित त्याला कोट करून घ्यायचा आहे पापलेटच्या तुकड्यांना आणि ह्या तयार मिश्रणात घोळवून आपल्याला तळून घ्यायचं आहे सर्व मच्छी। असं एक मी व्यवस्थित सर्व साईडला पीठ लावून घ्यायचं आपल्याला। पीठ आणि रव्याचं जे बॅटर बनवलं आहे ते कोटिंग करताना आधी सर्व मसाला पण व्यवस्थित लावून घ्यायचा, कारण आगळ लावल्यावर मसाला कधी वाहून जातो, त्यामुळे अंदाजानेच आगळ लावायचं आहे मच्छी तळताना, म्हणजे सर्व मसाला वगैरे त्याला व्यवस्थित लागतो। आता कोलंबी पण 4-5 मी तळायला टाकते। कोलंबी आणि पापलेटच्या तुकड्या जेवढ्या आता गरजेपुरते आहेत तेवढ्याच मी तळते। बाकीच्या अशाच तुम्ही मॅरिनेट केलेल्या फ्रीजमध्ये ठेवून नेक्स्ट टाइम तुम्हाला कधी पाहिजे संध्याकाळला वगैरे तर आयत्या वेळेला तळून ठेवू शकता। आता हे उरलेले तुकडे मी झाकून ठेवून देते फ्रीजमध्ये। असं आता दोन्ही साईडने आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत, उलट्या करून तुकड्या। कोलंबी पण आपली एका साईडने झाली, ती पण आपण पलटून घेऊया। कोलंबी ही लवकर शिजते म्हणून कोलंबी झाली असेल तर काढून घ्यायचे। आता हे उभे पण मी करून घेते। शेपट्याकडचा जो भाग असतो तो असा उभा करून पण फ्राय करून घ्यायचा आहे आणि पापलेटचे
दोन्ही साईडनी असं उभी करून त्याला छान असा भाजून घ्यायचं आहे खरपूस, म्हणजे पिठाचा कच्चटपणा किंवा मसाल्याचा कच्चटपणा लागत नाही मच्छीला. म्हणून चारही साईडने आपल्याला आलटून पलटून फ्राय करून घ्यायची आहे मच्छी. कोळंबी आपली झाली आहे, तिला आपण साईडला ठेवूया काढून पॅनमध्येच. अशी चारही साईडने आपली मच्छी फ्राय करून झाली आहे. गॅसची फ्लेम आपण बंद करून टाकूया. आता ही फ्लॉवरची आणि मटारची भाजी पण करते मी. सकाळी टिफिनसाठी केली ही भाजी. त्यात लसूण टाकायचे भरपूर. लसूण छान लाल झाली की एक कांदा कापून टाकला आहे. कांदा छान गुलाबी झाला की त्यात आपल्याला कढीपत्ता पण टाकून घेते मी आधी. कांदा छान लाल झाला की त्यात टॅमॅटो टाकायचे 2. टॅमॅटो छान मिक्स करून घ्यायचे. टॅमॅटो मिक्स झाले की त्यात आपल्याला सर्व मसाले टाकायचे. हळद, लाल तिखट, गरम मसाला टाकून मिक्स करून घ्यायचे. एक कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे ते पण घातले मी त्यात, म्हणजे छान अशी जरा ग्रेव्ही होईल आपल्या भाजीची. ते टाकून स्मॅश करून घेतले. मीठ टाकले, वाटाणे, फ्लॉवर आणि बटाटा टाकलाय. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मिक्स झाल्यावर त्यात अर्धा पेला मी पाणी टाकलंय. पाणी टाकून आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे भाजी. कैरीचे तुकडे पण टाकलेत थोडे, त्यांनी छान अशी चव येते भाजीला आंबट. आणि झाकण ठेवून मी 10 मिनिटं शिजवून घेतले. आता याच्यात मी हा मॅगी मसाला टाकते. मॅगी मसाल्यामुळे पण छान अशी चव येते भाजीला. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं नाही टाकलात तरी चालेल. आता अशी भाजी आपली छान शिजले. कोथिंबीर घालून एक वाफ काढून रेडी आपली भाजी. आता हे ताट वाढायला घेते मी. त्यात उजव्या साईडला मी ही मीठ वाढले, त्याच्या बाजूला आज कांदा आणि लिंबू वाढले सॅलडमध्ये. ही फ्लॉवरची भाजी, फ्लॉवर मटारची. हा आपला पापलेटचा रस्सा आहे. 2 पोळ्या वाढल्या आहेत, भात आणि ही पापलेटच्या तुकड्या वाढल्या आहेत 2 आणि कोळंबी फ्राय केलेली. अशी आपली थालीची रेसिपी रेडी आहे, बुधवार स्पेशल. कशी वाटली तुम्हाला ही थालीची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.